इंद्रायणी मी डॉक्टर आहे अगं. मला औषधं बदलायला सांगण्याचा गाढवपणा सुद्धा करू नकोस. हा गाढवपणा आधीच कुणीतरी केलेला आहे. मावशीची इंदू आणि गोपाळचे झालेत वाद. आदूचा इंदूला सल्ला. इंद्रायणी या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅक मध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यातच श्रीकला घरच्यांच्या विरोधात इंदूला भडकवण्याचा प्रयत्न करत आहे आणि काही करून घरच्यांच्या मनामध्ये इंदूचं स्थान कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. तर दुसरीकडे आता तिने सरळ सरळ शकुंतला आत्यावर देखील पहिला घात केला आहे आणि तो म्हणजे त्यांच्या आजारपणाची औषधं बदलून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला आहे. या गोष्टीवरून जेव्हा इंदू गोपाळवर आरोप करते तेव्हा तिथे अचानकपणे श्रीकला येते. जेव्हा इंदू शकूमावशीच्या औषधांबद्दल गोपाळला विचारते तेव्हा त्याला देखील आता प्रश्न पडला आहे, शकूमावशीची औषधं नक्की कोणी बदलली? यामध्ये श्रीकलेचा हात आहे का? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचे चॅनल डेली चक्कर रिजनल याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.